आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी। त्यासाठी लागणार आहे साहित्य घेतले मी 3 बारीक चिरून कांदे घेतलेत, 3 बारके टमाटर घेतलेत, 4 अंडी घेतली आहेत, हळद, तिखट मसाला, गरम मसाला आणि मीठ आपल्याला एवढंच लागणार आहे आणि अजून कोथिंबीर लागणार आहे। आधी आपण हे तेल गरम झालंय, आपण त्यात प्रथम कांदा टाकू। कांदा आणि कढीपत्ता आपण एकदम टाकू। कांदा व्यवस्थित असा लालसर परतून घेऊ। कांदा लालसर भाजलाय, त्यात आपण आता चिरलेला बारीक टोमॅटो टाकू, तो पण व्यवस्थित असं परतून घेऊ। हे जरा असं साईडला करून घेऊ। मी ते जिरा राई टाकायला विसरणार आहे, कार्तिकला विचारलं जिरा राई टाकू का, कारण भुर्जी तोच खातो, त्यामुळे आता मी जिरा राई चांगली परतून देते, नंतर साईडचं एकत्र करते। भुर्जी करताना घाई करायची नाही, कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित असा परतून घ्यायचा, असा व्यवस्थित असा नरम झाला पाहिजे आणि भुर्जी करताना खाताना कांदा लागला नाही पाहिजे, एवढा कांदा नरम झाला पाहिजे। जेवढा मी कांदा टाकलाय तेवढाच मी टॅमॅटो टाकलाय, पण तो असा निम्मा सुकेपर्यंत आपण असं परतून घ्यायचा। आता मी किती कढई, अर्धी कढई होती, आता तो असा व्यवस्थित कसा झालाय बघा। आता आपण त्यात टाकणार आहोत, प्रथम टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे तिखट मसाला टाकणार आहे। तो पण आपण व्यवस्थित असा परतून घेऊ। पूर्णपणे असं मिश्रण एकत्र झाल्याशिवाय त्यात कधीच अंडा टाकायचं नाही, नाहीतर ती भुर्जी अशी घिसघिसीत होते। आता आपण आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे, आपण आता त्यात टाकणार आहेत अंडी फोडून। 3 टोमॅटो, 3 कांदे आणि मी त्यात टाकणार आहे आता 4 अंडी। आपण आता ते व्यवस्थित असं परतून घेऊ। भुर्जी एकदम अशी सडसडीत झाली पाहिजे, असे गट्टे गट्टे नाही झाले पाहिजे भुर्जीचे, खायला खूप मजा येते। भुर्जी असा इवस वास पण येत नाही आणि इवस लागत पण नाही, त्यासाठी आपण 2 ते 3 कोकम त्यात ॲड करू, म्हणजे इवस असा वास पण येणार नाही। आता व्यवस्थित अशी भुर्जी आपली तयार होत आहे। आपण आता त्यात आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकू आणि हातावर अशी कस्तुरी मेथी टाकते मी। आता हे सगळं असं व्यवस्थित परतून घेऊ आणि मग 2 मिनिटांनी उतरून घेऊ खाली। आपली अशी फडफडीत आणि व्यवस्थित अशी भुर्जी तयार झालेली आहे, तुम्ही सुद्धा करून बघा आणि आवडलं तर मला लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब पण करा।